माझे करावे मला वंदू एकादश रुद्राला माझे करावे मला विठ्ठल रखुमाईला माझे करावे मला वंदू एकादश रखुमाईला माझे करावे मला वंदू एकादश रखुमाईला आज रंगा तुम्हाराया ये रंग तुम्हाराया आज रंगा तुम्हाराया ये रंग तुम्हाराया रंग देव के आदि नबी को तुदलाए उताराया रंग देव के आदि नबी को तुदलाए उताराया माझे तेरा वेद मना वसु कसला सखेला माझे चौदा वेद मना वसु केले चागला माझे चौदा वेद मना वसु केले चागला माझे चौदा वेद मना वसु केले चागला आज रंगा तुम्हाराया ये रंग तुम्हाराया आज रंगा तुम्हाराया ये रंग तुम्हाराया रंग देव के आदि नबी को तुदलाए उताराया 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 हॅलो काय का दादा बस तिकडेच ईश सर्वा
सुस्वागतम. आपल्या समोर सुरू असलेल्या या कार्यक्रमाला बक्षीस सुभाष गोरुळे राहणार वडाळा यांकडून 201 रुपये, तसेच कैलासवासी अनंत रत्नकांत मालक राहणार रत्नाई निवळी रामनगरवाडी यांकडून 201 रुपयांचं पारितोषिक आहे. या सर्व बक्षिसात्यांचं आम्ही श्री नवलाई नगरमंडळ निवळी रत्नागिरी अत्यंत आभार. धन्यवाद. हॅलो, एक विशेष सूचना आहे. हॉलची लाईट का बंद करत नाही हा प्रेक्षकांकडून प्रश्न येत आहे. तर आम्ही हॉल मॅनेजमेंटशी बोललो, लाईट बंद करा, ब्लॅकआउट करताना सर्व दिसतं, पण आपलेच रसिक प्रेक्षक वर्ग थुंकतात, काही असं वेस्टर्न करतात. त्यामुळे मॅनेजमेंटकडून आम्हाला सक्त ताकीद दिलेली आहे की लाईट बंद होणार नाही. धन्यवाद. दादर या ठिकाणी तमाम जमलेल्या माझ्या सर्व रसिक राजाला, या ठिकाणी तमाम जमलेल्या माझ्या सर्व रसिक राजाला व मायबापांची भगिनींना पुन्हा एकदा दात फुलाचा मुद्रा करू आपणा समोर
पौराणिक गण लेखकाच्या लेखणीतून आणि कलाकाराच्या कलेतून आपल्या समोर सविनय सच सादर आहोत. परशुरामाचा क्रोध अर्थात सहस्र अर्जुनाचा वध कथा एक दंताची. परशुरामाचा क्रोध अर्थात सहस्र अर्जुनाचा वध कथा एक दंताची. कथा एक दंताची. कथा एक दंताची. होय होय ओंकार आहे. क्षत्रिय वीर राजवीर मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू माझ्याकडून इच्छित वरदान प्राप्त करू इच्छितोस. तुझी काय इच्छा आहे? हे तुझे आपण माझ्यावरती खरंच प्रसन्न असाल तर प्रथम मला अजिंक्य बनवा. माझ्या बाहूवरती सहस्र भुजा प्राप्त होतील आणि त्याच सहस्र भुजांच्या जोरावरती मला जे इच्छित होईल ते मी प्राप्त करीन असं म्हणत्या. पण छत्राच्या जीवावर वरदान का तुझी तर करणार नाहीस ना? हे स्वामी गुरुदेव, मी जन्मताच एक क्षत्रिय आहे. क्षत्रिय धर्माचा पालन करणे हे मी माझे कर्तव्य समजतो. जो मला प्रति आव्हान करेल त्याला देखील शासन केले जाईल. एक गोष्ट लक्षात ठेव, न्यायाविरुद्ध शस्त्राचा वापर किंवा एखाद्या पवित्र नारीचा अपमान हे तुझ्या मृत्यूचे कारण बनेल. तथास्तु, तथास्तु, तथास्तु. धन्य झालो, धन्य झालो. मला कोणीही हरवू शकत नाही. आपलाच एकचे धावणे आहे.
तेव्हाच नाव सांगी सहस्रार्जुन सहस्रार्जुन नारायण नारायण महिलावतीचा राजा भद्रलिंग आणि याची राणी रंकावती त्यांना एक पुत्र झाला. शंकराच्या शापामुळे त्याला जन्मताच हात नव्हते, परंतु त्या पुत्राने स्वामी दत्तात्रयांची घोर तपश्चर्या करून त्यांच्याकडून स्वस्थ भाऊ आणि अमरपणाचे वरदान प्राप्त केले आहे. आणि आता तो अर्जुन सहस्र अर्जुन या नावाने मोठ्या आनंदाने राज्य करत आहे. आता आपण इथे आलो तर त्याची भेट तर घेतलीच पाहिजे. नारायण भावंतरीचे जसे जुई फूल, भावंतरीचे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी भावंतरीचे जसे जुई फूल.
महिकावतीचा राजा सहस्रदूत संविधानाच्या त्यांच्या पुढे मला सहस्र भाव निर्माण झाले. माझ्या शक्तीचा सामना कोणीही करू शकत नाही. अमर आहे, मी अजिंक्य आहे. नारायण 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 जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी मानवा सार्थक कर या जीवनी मानवा सार्थक कर या जीवनी जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी मानवा सार्थक कर या जीवनी मानवा सार्थक कर या जीवनी जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी मानवा सार्थक कर या जीवनी मानवा सार्थक कर या जीवनी नारायण नारायण प्रणाम. महितावतीचे नव्हे या नारदाचा प्रणाम स्वीकारला. यावे यावे मुनी, या माझ्या महिकावतीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. राजन, स्वामी दत्तात्रेयांची घोर तपस्या करून त्यांच्याकडून सहस्रभाव आणि अमरपणाचे वरदान प्राप्त केले आहे. त्या अर्जुनाचा सहस्र अर्जुन नारद मुनी, किंमत पृथ्वी परमया शक्तिमान या परमाया नास्ती. या संपूर्ण भूतलावरती माझा इतका बळवान आणि शक्तिवान कोणी नाही. गर्वस्त तुला दिसले नाही. कर्माचे घर नेमकी खाली असते. काय बडबडात रे? अरे राजन, हा तुझा भ्रम आहे. तुझ्यापेक्षा श्रेष्ठ असा लोक
माझ्यापेक्षा बलवान नाही कुणी, हे शक्य नाही. या साऱ्या पृथ्वी तलावरती माझ्या इतक्या बलवान आणि शक्तिमान कोणी असू शकत नाही. अरे सहस्र अर्जुना, तुझ्यापेक्षा बलवान आणि श्रेष्ठ असा लोक म्हणजे लंकेचा राजा रावण. अरे सहस्र अर्जुना, तुझ्याकडे सहस्र भाऊ आहे, त्याचप्रमाणे त्या रावणाकडे इतकी 10 हात आहे, इतकी 10 मुख आहे. त्यामुळे त्याला दशाला असं म्हणतात. तुम्ही तुमचे ब्रह्मध्यान बंद करा. त्या रावणाला नक्की त्रास करेल. तो माझ्यापेक्षा बलवान आणि शक्तिमान नाही. आणि सहस्र अर्जुना, तुला जर त्याला पराभव करायचा असेल तर ऐक, तू आता नर्मदा नदीच्या काठी शंभू महादेवांची पूजा करत आहे. तिथे जाऊन खंडपूजाची पूजा नारायण नारायण. सेनापती सेनापती बोला महाराज. सेनापती आपले सारे सैन्य सज्ज करा. चला निघा लवकर. त्या रावणाला बंदिस्त केलेच पाहिजे. चला चला निघा लवकर. आता इतकं पाहिला, आपण पण याच्या बाजूला गेलंच पाहिजे. नारायण नारायण. आजच्या या नमनासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून नमन सम्राट श्री अशोकजी दुदम साहेब आणि श्री रवींद्रजी भटकर साहेब आज आलेले आहेत, तर त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि त्याचप्रमाणे सर्व रसिक प्रेमींना सांगू इच्छितो, दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी श्री अशोक दुदम लोकनाट्य नमन श्री साहित्य संघ मंदिर येथे 2 प्रयोग. पहिला प्रयोग 3:30 वाजता आणि दुसरा प्रयोग 7:30 वाजता ज्या नमन मंडळाने षण्मुक्तानंद हॉल आशिया खंडातील हाऊसफुल केला, तेच नमन 29 डिसेंबरला आहे. तर रसिक प्रेक्षकांनी त्यांचा लाभ घ्यायचा आहे. आणि तेच अशोक दुदम यांकडून या नमनासाठी 1001 धन्यवाद. Thank you.
अर्जुन तुला क्षमा करण्यास तयार आहे अर्जुना पहिलाच लंकापती रावणा आहे आणि ही मात्र सहस्र अर्जुन क्षत्रिय धर्माचा विजय क्षत्रिय धर्माचा Thank you.
परशुरामा, तो आता सक्रिय झाला आहे. तू युद्धात प्रावीण्य आहेस. या संपूर्ण संसारात तुला कोणी पराभूत करू शकत नाही. हे त्रैलोक्याचा स्वामी, तो नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तुम्हीच मला धनुर्विद्येचे आणि परशुविद्येचे ज्ञान दिले. हा रामाचा परशुराम केवळ आपल्यामुळे झाला, प्रभू तुमच्यामुळे झाला. परशुराम खरा योद्धा तर तू आहेस. आम्ही फक्त निमित्त आहोत. तो नेटवर्कचा इश्यू हे आहे. प्रभू, हे प्रभू, तुम्ही मला धनुर्विद्या आणि पाशुपत्रास्त्र प्राप्त केले आहे. मी राम तुम्हाला प्रणाम करतो. स्वीकार करावा. परशुरामा, तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तरी मागितले तुला द्यावी लागेल. प्रभू, तुम्ही तरी माझे जीव काढून मागितले तर या परशुराम स्वतःचे जीव असं धसत टाकून तुमचे चरणामध्ये आज्ञासावी प्रभू आज्ञासावी. तुझ्यासारखा माझा भक्त एक रावण तो समस्त अर्जुनाचा बंधुवाचा काही प्रभू, मी तुम्हाला वचन देतो की या सहस्रांचा बंधुवाचा असलेला दशरथ रावण याची सुटका करेल. शंभो व्हॉट्सअपला शेअर करा. आडवा धरून नीट नाही होत नंतर. ठीक आहे, करतो आडवा. व्हॉट्सअपला सर्वांना लिंक शेअर करा. आम्ही राजाची सेवक आहोत. रावण, ऋषी जमदग्नी आणि माता रेणुका यांचा पुत्र शिवभक्त परशुराम. हे परशुरामा,
तू माझा फार मोठं रामकाराचं फळ फेड मी करेन असं मला वाटत. हे दशानन मुक्ताची भाषा नको. मी माझ्या गुरुची गुरुदक्षिणा पूर्ण करत आलोय. हे दशानन रावणा त्याचा आपण या महाकालातून त्वरित निघाला पाहिजे. चल माझ्या बरोबर. चल राम चल. आपल्यासमोर सुरू असलेल्या ह्या कार्यक्रमाला बक्षीस सुनील डावळ यांकडून 200 रुपये. दिनांक 8 डिसेंबर 2024 हौशी कलाकार यांचे नमन माटून येत आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच रवळनाथ रिमिक्स मंडळाचे निर्माते अमित डांगे यांकडून या नामाचे गायक रोशन रावणा व्हॉट्सअपला शेअर करा. 201 रुपयांचा पारितोषिक आहे. या सर्व बक्षिसांचा आम्ही श्री नवलाई नवा मंडळ रत्नागिरी अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सेनापती माझ्यामध्ये सर्व कुशल आपल्याकडे आहे ना. महाराज आपल्या परिवारातून रावण सुटून गेला आहे. काय आपल्या परिवारातून तो रावण कळला. हे कसं शक्य आहे. त्यावेळी आपले सैनिक कुठे होते. महाराज आपल्या सैन्याने पूर्ण लढा दिला पण ते मृत्यूस काढले. असा कोणता आहे ज्याने आपल्या मृत्यूस निमंत्रण दिले आहे. तो म्हणजे तो परशुराम आहे. परशुराम अरे परशुराम तू तुझ्या मृत्यूस निमंत्रण दिले आहे. सेनापती बोला महाराज. सारे सैन्य सज्ज करा. चारी दिशेला पाठवा आणि त्या परशुरामाला बंदिस्त करू. आमच्या स्वाधीन करा. सुरू असलेल्या हा कार्यक्रमाला आलं बक्षीस गोविंद साहेबुवा गाव आसंबा रत्नागिरी या श्री नवलाई नवा मंडळ निवडी या नमनाचे गीतकार
शिंदे यांकडून 151 रुपये. तसेच निवळगावचे सुपुत्र मिलिंद जोशी यांकडून सुरू बँकोसाठी 501 रुपयांचा पात्र दिला आहे. या सर्व बक्षिसांचं आणि पितृनाई नगरमध्ये रत्नागिरी त्याप्रमाणे होत. धन्यवाद. स्वामी, तुम्ही इथे निश्चिंतेपणे बसला आहात. माझा बाळराम बरीच वर्ष झाली शिक्षणासाठी गेला आहे. मला त्याची फार आठवण येत आहे. तू मुळी चिंता करू नको. साक्षात नारायणाने आपल्यासाठी अवतार घेऊन करण्यासाठी तू त्याची गेला आहे. तू त्याची मुळी चिंता करू नको. त्याचे वेळ पडत आहे की तो फळी प्रणाम रात्री प्रणाम चिरंजीव हो. प्रणाम. अरे बाळा, तू किती मोठा झालास. माझा राम पिताश्री सर्व महादेवाच्या कृपेने धनुर्विद्या आणि पाशुपाताचा प्रारंभ झाला आहे. हे पहा परशु, शिव संपूर्णाला प्रदान केले. शाबास रामा, ही थांबण्यापूर्वी अपेक्षा होती. नाते आजपासून तुझा हा लाभ परशुराम झालाय. परशुराम झालाय. स्वामी, ते सर्व राहू द्या. माझा बाळराम आला आहे. त्याला आधी पोटभर जेवण द्या. होय रेणुके, आपलं म्हणणं खरं आहे. चला कोकणातील युट्यूबर्स आयोजित श्री सोमवार अगोबा राधाकृष्ण नमन मंडळ मोर्डे गवळीवाडी यांचं नमन आहे. शाहीर संदेश बंडारे, पप्पा बंडारे यांचा हा कार्यक्रम दिनांक 29 नोव्हेंबरला ते याच ठिकाणी होणार आहे. तर रसिक प्रेक्षकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नियतीचा खेळ कसा जन्म मृत्यूचा फासा नका घालवू माया या देहाची काया हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म सारखा करा रे हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म सारखा करा रे नियतीचा खेळ कसा मृत्यूचा ढासा कसा घालवू माया या देहाची काया हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म सारखा करा रे हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म सारखा करा रे नियतीचा खेळ कसा जन्म मृत्यूचा फासा नसा घालवू माया या देहाची काया हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म सारखा करा रे हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म सारखा करा रे राजा मी तुझा राग समजू शकतो. नारद मुनी फार युक्तीनं आणि शक्तीनं या दशानन रावणाला बंदिस्त केला होता. परंतु तो परशुराम अरे राजा आणि इतका वेळ आणि पराजय होतच असता. तुझा जर राग शांत करायचा असेल तर माझ्याकडे नामी युक्ती आहे. नारायण नारायण. नारद मुनी जे काही म्हणत असेल ते कथन करावे. राजा तुला शिकारीचा फार संधाय पडला. जर का तुझा राग शांत करायचा असेल तर तू शिकारीला जा. नारद मुनी अगदी योग्य मार्ग सुचवला. कित्येक दिवस शिकार केलेली नाही. हा राग दूर झाला आहे. पण राजा मी काय सांगतो ते नीट आहे. भागीरथी नदीच्या काठी विमल गावाचे घरणे आहे. त्या अरण्यात सुंदर पशुपक्षी आहे. अरे राजा त्या पशुपक्षीची शिकार कर. तुला नक्की आनंद मिळेल. फार आनंदी झालो आम्ही. फार आनंदी झालो आहोत. पण राजा मी काय सांगतो ते नीट आहे. त्या अरण्यात जमदग्नी नावाचे एक ऋषी आहे. त्या ऋषीची पत्नी रेणुका देवी रेणुका येणाऱ्या अतिथींचे पाहुणचार करून त्यांना भोजन घालून करते. राजन देवी रेणुका हा सुंदर आहे. नारद मुनी कधी एकदा झालं कधी एकदा त्या अरण्यात जातो असे मला झाले आहे. येत आहे नारद मुनी येत आहे. नारायण नारायण. आता परशुराम आणि सर्व अजून यांची भेट तर नक्की होणार. नारायण नारायण. भवसागर हा पार कराया नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा
भवसागर हात पार कराया नाममुखी ते जावे हरिनाममुखी देखावे भजनी कवला गावे हरिनाममुखी देखावे भजनी कवला गावे नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी नाम सकीर्तने साधना ही सोपी नाम सकीर्तने साधना सोपी जळतील पापे जन्मातरीचे जळतील पापे जन्मातरीचे नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी भवसागर हात पार कराया नाममुखी ते जावे हरिनाममुखी देखावे भजनी कवला गावे हरिनाममुखी देखावे भजनी कवला गावे नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हॅलो स्वागत आपल्या समोर सुरू असलेल्या या कार्यक्रमात लक्षित रवींद्र गणपतराव नाग गाव निवळी रत्नागिरी यांकडून आताच्या गाण्यासाठी 201 रुपयांचा पारितोषिक आहे. तसेच गायक कलाकार श्री सचिन पानगले गायक कलाकार श्री सचिन पानगले गाव पांगरी रत्नागिरी यांकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपये. तसेच राजू घाट राणा काटोळी यांकडून 201 रुपये. तसेच बालकृष्ण रावनाथ गाव निवळी रत्नागिरी यांकडून 201 रुपयांचा पारितोषिक आहे. या सर्व बक्षिसात्यांचं आणि श्री नवलाई नगर मंडळ निवळी रत्नागिरी अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
प्रणाम ऋषीमुनी. आशीर्वाद असो आपली ओळख. ऋषीमुनी, महिकावतीचा राजा मी सहस्रार घेऊन या आरण्या शिकायला आलो असता मला आणि माझ्या सैन्याला फार भूक लागली आहे. आमची भोजनाची व्यवस्था करावी असे आपणास विनंती आहे. आपण नितीन करावे, आपण समाजामध्ये आठवून यावे, आपली भोजनाची व्यवस्था केली जाईल. काही हरकत नाही. आमच्या भोजनाची व्यवस्था केलेली दिसत नाही. फार भूक लागली आहे. आपली सहकार्य असेल तर आपण आपल्या सर्वांसाठी भोजनाला मला फार भूक लागली आहे. ही फार भूक लागली आहे. चला आमच्या भोजनाची व्यवस्था करा. व्यवस्था होईल अशी आम्हाला कल्पना देखील नव्हती. या आपल्या गरिबांच्या आश्रमामध्ये आमच्या भोजनाची व्यवस्था इतकी चांगली होईल असं वाटलं नव्हतं. हे कसं शक्य झालं तुम्हाला? राजा, हे काम देऊ काय ज्याच्या इच्छा आहे ते देत असते. ही काम देऊ इंद्राने आम्हाला आमच्या चालावे त्यासाठी दिली आहे. ऋषीमुनी, माझी आपणास एक विनंती आहे. बोला राजा. मी हा साऱ्या जगताचा स्वामी, तुमचा पालनहार. माझ्या राज्यामध्ये अपार लोकसंख्या आहे. मला ही काम देऊ दे. या काम देण्याच्या बदलात मी तुला सहस्र गायी अर्पण केली. सहस्र गायी. राजा, तू राजा आहे. तू या कामगिरीला काम कर. आमच्या आश्रमांमध्ये चालले त्यासाठी हे कामगिरी आम्हाला इंद्राने दिले आहे. ऋषीमुनी, माझी आपणास अजून ही विनंती आहे. ही काम घेऊ मला द्यावी. नाही राजा, आता सगळ्या राजाला फार गर्व झाला होता.
कपिलमुळे तुकारामुळे पुत्र धरून भस्म झाले. राजा कोणी दुसरीला तुममुळे भरे नाही. राजा माझी विनंती आहे, तू निघून जा आणि हा आता सोडून दे. म्हाताऱ्या तुला मी चांगला प्रकारे समजावत आहे. गाडी मला काम घेऊ दे, नाही तर तिला घेऊन जाणार म्हणजे जाणारच. मी तुला समजायचा खूप प्रयत्न केला. तरी तू अभ्यास तुझ्या घेऊन काय काम घेऊन ही काम घेऊन जाणार. म्हाताऱ्याने तुला गायब केली आहे. हे ऋषी मुकाट्याचे काम केलं माझ्या साथी कर. नाही नाही तुझा मृत्यू आकार आहे. माझ्या काम केलेले आपल्या स्वतःचे नंतर स्वतः केले. अजून विचार कर काय निघून जा इथून. हे म्हाताऱ्या हे करता काम काय काय तुझा दिसते आवाज अजून विचार कर. आणि निघून जायचं माझा क्रोध आणून मृत्यूशिवाय मला ती काम घेऊन
दादर श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर। धन्यवाद। जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा व्हिडिओ। रुद्राज रोहित धवाली, रुद्राज रोहित धवाली या 200 रुपये। मनीष गजानन सांडी, प्रवीण सांडी, तेजस सांडी, राणा पांगरी रत्नागिरी या संपूर्ण कार्यक्रमासाठी 500 रुपये
तसेच प्रकाश सुरेश पांगरे, प्रकाश सुरेश पांगरे वायगडे नवेलेवाडी यांकडून 201 रुपये, तसेच सुरेश सखाराम तांबे, श्री सुरेश सखाराम तांबे गावकर पुढे रत्नागिरी यांकडून संपूर्ण बँकेमध्ये 501 रुपये, रवींद्र पानकडे गाव सांगली रत्नागिरी यांकडून 100 रुपये या सर्व भगिनींचं आम्ही श्री नवलाई नवी रत्नागिरी अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद अमित. यूट्यूब सर्व ग्रुपला शेअर कर. तुझं काय होणार, तुझं कसं होणार,
सावधान, याचा पुढे एक पाऊलही टाकू नकोस, आतमध्ये जाऊ शकत नाही. माझा मार्ग कोण? मी, अरे मी शिव पार्वती
पवित्र गणेश आहे आणि माता पित्यांच्या आदेशानुसार इथे उभा आहे. अशक्य! तू नाही घर आहेस ना पशु आहेस. तू एक असामान्य प्राणी आहेस आणि तो शिवपार्वती पुत्र असू शकत नाही. माझा मार्ग सोड. आणि ज्या मातेने जन्म दिला आणि तिने आदेशही दिला, तिच्या आदेशानुसार तिचे पालन करणे हे माझे कर्तव्य समजतो. हे विचित्र प्राण्या, क्षत्रिय धर्माचा एक विश्वाला विनाश करून या भूमी